जिल्ह्यात पारंपरिक भात लागवड क्षेत्र आहेत, परंतु हे क्षेत्र दिवसेंदिवस कमी होत असून भाजीपाला क्षेत्र वाढवण्याची गरज आहे। त्यामुळे ज्या तालुक्यांमध्ये भाजीपाला क्षेत्र कमी आहे त्या तालुक्यांमध्ये भाजीपाला क्षेत्र वाढवण्यावर भर द्यावा। त्या दृष्टीने बियाणे आणि खतांचा पुरेसा पुरवठा होण्याची आवश्यकता आहे। म्हणूनच पेरणीसाठी भात, इतर पिकांचे बियाणे आणि कृषी निविष्ठांची कमतरता पडणार नाही याची प्रशासनाने दक्षता घ्यावी असे निर्देश पालकमंत्री आदिती तटकरे यांनी जिल्हा प्रशासनाला दिले। यावेळी जिल्ह्यातील आमदार आणि खासदार यांच्याबरोबर व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे बैठक झाली। शेतकऱ्यांना दर्जेदार बियाणे उपलब्ध होतील याची काळजी घेण्याची सूचना खासदार सुनील तटकरे यांनी केली। तर खासदार श्रीरंग बारणे यांनी रायगडमधील हवालदिल झालेल्या शेतकऱ्यांना आंबा विक्रीसाठी सहकार्य करण्याची मागणी केली। बियाणे खत पुरवठा बरोबरच भात खरेदी केंद्र कायम स्वरूपी चालू राहावीत, खरेदी केलेला भात साठवणूक करण्याकरता साठवणूक क्षमता वाढवण्याची आवश्यकता असल्याचे मत पनवेलचे आमदार प्रशांत ठाकूर यांनी व्यक्त केले। दुर्गम भागात बियाणे आणि खत पुरवठा वेळेवर होण्याच्या दृष्टीने योग्य ती कार्यवाही कृषी विभागामार्फत निश्चितच करण्यात येईल। तसेच कर्ज प्रकरणांच्या बाबतीत ग्राम पातळीवरून कर्ज प्रकरणे करून घेण्याकरता आवश्यक ती कार्यवाही करण्यासाठी बँकांना आणि संबंधित यंत्रणांना निर्देश देण्यात येतील असे जिल्हाधिकारी निधी चौधरी यांनी बैठकीत सांगितले। ब्युरो रिपोर्ट, महाराष्ट्र न्यूज 24।